नमस्कार, पुन्हा फोर्ट रोडमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक नवीन नाश्त्याचे पदार्थ दाखवणार आहे। तो म्हणजे कर्नाटकातली अक्की रोटी ती आणि लाल चटणी। ते दोन्ही पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे। अक्की रोटी वेगवेगळ्या प्रकारे लोक बनवतात, पण मी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर चला त्याला बघू काय साहित्य लागतं ते। हे 300 ग्रॅम तांदळाची पिठी आहे। हे असे 2 कांदे बारीक चिरलेले आहेत। हे 1 मूठ शेपूची भाजी आहे। हे 10-15 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेले आहेत। अर्धी वाटी खोबऱ्याचं चव आहे। हे 1 चमचा तीळ आहे। हे अर्धा चमचा जिरं आहे। हे आल्याची पेस्ट आहे 1 चमचा। हे हिरव्या मिरच्या आहे 2 आणि हे ह्याचं पाणी हिंगाचं पाणी आहे। हे कोथिंबीर आहे थोडीशी। हे चवीपुरतं मीठ। हे तेल लागणार आहे आपल्याला पीठ मळायला। आणि हे पाणी आहे, तर हे पाणी गरम करायला ठेवायचं आहे। पीठ मळताना पाणी गरम एकदम उकळलेलं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे चांगलं एकजीव होतं सगळ्या वस्तू। आता हे आपण बाउलमध्ये मोठ्या बाउलमध्ये मिक्स करणार आहेत सगळं। आता आपण याच्यामध्ये 2 म्हणजे मीठ घालणार आहे चवीपुरतं। तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घालू शकता। मीठ टाकलंय मी। आता ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळ्या पिठाला लागायला पाहिजे, व्यवस्थित मिक्स करायचं। आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकणार आहे। आणि हे उकळलेलं पाणी हे टाकायचं, थोडं थोडं बघून टाकायचं। असं हे थोडं हळूहळू बघायचं, जसं सोसेल तसं मळून घ्यायचं। गरम पाणी आहे एकदम। पीठ घेऊन असं कोरडं पीठ घेऊन त्याला हे करायचं, म्हणजे चटका नाही बसला। अजून पाणी लागणार नाही। असं मळून घ्यायचं, हलक्या हाताने मळून घ्यायचं एकदम। असं खूप असं जोरात हात नाही घालायचा, म्हणजे चटका नाही बसणार। आता जरा सैल झालं आहे पीठ, कोमट झालं। इतका बसतो आहे पण एवढं नाही बसत आहे। असं झालं की बघायचं ते बरोबर आहे सगळं। पाणी तेल आणि मीठ त्याला बरोबर लागलेलं आहे। असं चांगलं एकजीव व्हायला पाहिजे, म्हणजे थोडा वेळ झाकून ठेवायचं सेट होईपर्यंत। झाकून ठेवायचं, गार झाल्यानंतर ते व्यवस्थित मळता येईल। अजून हे टाकायचं 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे फक्त। आता आपण 5 मिनटं झालेले आहे, ते झाकण काढते मी। आणि आता पुढची प्रोसेस करायची आहे आपल्याला। तर सर्वात प्रथम जिरे टाकणार। जिरे टाकले नंतर तीळ टाकून घ्यायचे। नंतर हे सगळं आपण काढलेलं मटेरियल हे सगळं टाकायचं। नंतर हे खोबरं टाकायचं आणि 1/2 चमचा आहे हिंगाचं पाणी। आता सगळं असं मळून घ्यायचं व्यवस्थित। जमीला जरा बारीक पडत होतं मला, त्याच्यामुळे मी परातीत घेतलेलं, म्हणजे मळायला व्यवस्थित येईल ना। थोडंसं पाणी लागणार आहे त्याला मळायला। चांगलं असं मळवून घ्यायचं, एकजीव व्हायला पाहिजे सगळं। ते एकजीव झालं आहे चांगलं, तर त्याचं गोळे बघतात का बनतात का बघायचे असे। आणि मग आता हे थोडा वेळ झाकून ठेवायचं सेट व्हायला, पीठ परत सेट व्हायला झाकून ठेवायचं। हे आता आपण 5 मिनटासाठी झाकून ठेवलेलं आहे। 5 मिनटानंतर आपण बघू। त्याच्या आधी तर हे असं सेट करायला ठेवलं आहे। आता आपण चटणी करणार आहोत। चटणीसाठी काय काय साहित्य ते तुम्हाला सांगते। 1 चमचा शेंगदाणे म्हणजे 10-15 शेंगदाणे। हे 2 चमचे हरभऱ्याची डाळ आहे। हे 1 चमचा तुरीची डाळ आहे। हे कोथिंबीर आहे थोडीशी। हे 1 वाटी खोबरं आहे। हे 4-5 बॅडगी मिरच्या आहेत आणि थोडीशी चिंच आणि हे 15-20 कढीपत्त्याची पानं, मीठ आणि तेल त्याला लागणार आहे।
आणि गूळ, थोडासा गूळ चवेसाठी तो पण लागणार आहे आणि नंतर हिंग पण लागणार आहे, थोडासा हिंगाचं पाणी टाकणार आहे आपण. तर ते आता बघू. आता मी ते भाजून घेण्यासाठी चटणीसाठी तेल टाकते थोडंसं. पहिल्यांदा आपण हरभऱ्याची चण्याची डाळ भाजून घेणार आहे. चण्याच्या डाळीला जरा वेळ लागतो ना. नंतर ही तुरीची डाळ आहे, शेंगदाणे, बारीक जास्त भाजायची. तर काय होईल, नुसतं जळून जाईल, मध्ये तसंच राहतील. आता खमंग वास येईपर्यंत भाजायचं. डाळींचा पण वास, शेंगदाण्याचा पण वास येतो खमंग. त्या मस्त भाजून घ्यायच्या छान कडक होईपर्यंत. त्याच्यात बॅडगी मिरच्या टाकल्या, मिरच्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या कडक होईपर्यंत. मग नरम पडलेल्या असतात ना त्या भाजून घ्यायच्या. आपण पाणी ही चटणी अशी केली ना तर खूप दिवस टिकते आणि चांगली खूप दिवस टिकते बरं का. घट्ट करायला पाहिजे, घट्ट केली तर खूप दिवस टिकते. तो वास येतो का, वास येईपर्यंत भाजायचं. हां, आता मी खोबरं टाकणार आहे. खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं आणि चिंच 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 पण टाकायची. थोडासा गूळ पण टाकलाय. तेल पाहिजे तर टाकू शकता तुम्ही. थोडंसं ड्राय झालं ते. मस्त चांगलं भाजून घेतलं ना, चांगली टिकते आणि अशी घट्ट करायची चटणी, म्हणजे चांगली टिकते. प्रवासात वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता मग प्रवासाला. खोबरं असं लालसर होईपर्यंत भाजायचं. चांगलं थोडंसं लालसर व्हायला पाहिजे. कोथिंबीर आपण फोडणीमध्ये टाकली, कोथिंबीर आणि कढीपत्ता, त्याच्यामुळे त्या चटणीला अजून चांगला स्वाद येणार आहे, अजून स्वाद वाढणार. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडेल. रोटी, अख्खी रोटी आणि चटणी करून बघा, खूपच छान लागते. ते भाजायला अजून थोडंसं भाजायचं राहिले, लागून नाही द्यायची, सारखं परतत राहायचं खोबरं. आता भाजली आहे ती. आता आपण हे गार करायला ठेवू. हे मिश्रण सगळं गार करायला ठेवू. नंतर याची मिक्सरमध्ये चटणी करायची. आपण ह्या सगळ्या पिठाचे आता गोळे करून घेऊ अगोदर लाडूसारखे, आणि नंतर मग पुरीचं यंत्र आहे, त्याच्यातनं आपण ते अख्खी रोटी करणार आहे. पण दाखवते आता, करणारच आहे आपण. असे मस्त लाडूसारखं करायचं असं बघा. तुम्ही पण करा, तुम्हाला हे आवडेल. आवडली रेसिपी तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडणारच आहे, नक्की खात्री आहे मला. करून बघा. हे 300 ग्रॅममध्ये एवढं हे सगळं झाले. 300 ग्रॅममध्ये हे 19 गोळे झालेले आहेत. त्याचे आता आपण रोटी करणार आहे. हे आहे रोटी मेकर. पुऱ्या पण करतात ना याच्यावर, रोटी मेकर आहे. आता त्याच्यात ठेवून आपण करणार आहे. आधी त्याला तेल लावून घ्यायचं. ही तेलाची पिशवी ठेवली आहे, त्याला तेलाचीच पिशवी ठेवायची, म्हणजे ते चांगले येतात. आणि त्या तेलाच्या पिशवीला पण परत तेल लावून घ्यायचं. आता असा गोळा घ्यायचा, हातावर असा चपटा करायचा आणि हे इथे ठेवायचं. दोन्ही बाजूला तेल लावून घेतले आपण. तेलाची पिशवी आहे आणि प्रेस करताना पण
जास्त प्रेस नाही करायचं, आधी बघायचं की किती मोठी झाली आहे ती. अजून करायचं, अजून थोडंसं मी करते, लहान झाले ते. तरी सकाळी सकाळी करू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचं, 2 तास अगोदर फ्रीजमधून काढायचं बाहेर. नॉर्मल टेम्परेचरला आलं की हे करायचं, भरपूर भाजून जायचे. आता हिला काढून टाकायचं, टिश्यू पेपर घ्यायचं ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे एक्सेसचं तेल ते टिश्यू शोषून देईल. मी तुम्हाला प्रेसमध्ये कशी अख्खी रोटी करायची ते दाखवली. हा माझा प्रेस आहे, हा मला प्रेझेंट मिळाला आहे मैत्रिणीकडून. पण जर प्रेस नसला तर कसं करायचं ते दाखवते. एक प्लास्टिकचा कागद पोळपाट ठेवायचं, त्याच्यावर प्लास्टिकचा कागद घ्यायचा, त्याला ब्रशनी असं सगळीकडून असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते आपलं चिटकणार नाही खाली मटेरियल. तर त्याच्यावर असं गोळा असा आपलं हे बॉल घ्यायचा एक, त्याला असं थोडंसं प्रेस करायचं हातानेच, नंतर असं त्याच्यावरती ठेवायचं आणि या वरती हे ना त्याला पण तेल लावायचं असं सगळीकडून. या कागदाला पण तेल लावायचं वरच्या. आणि तुमच्याकडे ज्या साईजचं तुम्हाला करायचं आहे, मोठा लहान, तसं तुमच्याकडे डबा असेल किंवा पातेला असेल, त्यांनी असं प्रेस करायचं, त्याच्यावरती ठेवायचं आणि जेवढं जसं पाहिजे तसं करता येईल त्याच्याने. आता समजा एका ठिकाणी जाड झालं तर तिथं प्रेस करायचं. मग ही सर्वात सोपी पद्धत आहे. मी पण आधी अशीच करायचे, पण त्या प्रेस आल्यामुळे मी ते प्रेसमध्ये दाखवलं तुम्हाला कसं करायचं मशीनमध्ये. जेवढी साईज पाहिजे, आता मला लहान आहे तर मी लहानच करणार, पण चपातीच्यापेक्षा थोडंसं लहान साईज केली ना तरी चालते. झाली. ह्या एवढ्या खुसखुशीत होतात ना, तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाता. 1-2 दिवसाचा प्रवास असेल कुठे ना तर तुम्ही घेऊन जातात, आरामशीर जाऊ शकता. चटणी बरोबर खाऊ शकता. आणि तुम्ही रात्री चटणी करून ठेवायची, रात्री हे मटेरियल सगळं करायचं आणि सकाळी तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता. मुलांना परत दुसरी लाटी घेतली आहे, ती अशी त्याच्यावर ठेवायची. हा दुसरा कागद घ्यायचा, त्याला पण तेल लावायचं, सगळीकडून लावायचं, म्हणजे ते अलगद असं कागदावरून काढता येईल तुम्हाला. प्लास्टिकच्या कागदावरून आपल्याला काढायला सोपं जातं. आणि हे गार झाली ना तरी पण चांगली लागते बरं का. म्हणजे गरमच पाहिजे असं नाही, गार झाली तरी छान लागते. फक्त त्याच्याबरोबर चटणी पाहिजे खाताना. तुम्हाला जसं पसरवायचं तसं. हे तुम्हाला लहान मुलांसाठी वेगवेगळे आकार पण मिळतात. त्या आकारामध्ये केलं तरी मुलांना अट्रॅक्शन होईल, मुलं खातील. स्टारचे वगैरे असे मिळतात ना लहान मुलांसाठी, वेगवेगळे आकार मिळतात सारखे मोदकासारखे. तसं पण येईल करायला. हे आता चटणीचं साहित्य सगळं थंड झालं आहे. आता आपण त्याच्यात मीठ टाकू. मग अशी मीठ टाकलेलं नव्हतं. आता ते आपण करून घेऊ मिक्सरमध्ये चटणी त्याची. मिक्सरमध्ये चटणी रेडी झाली आहे. ती बघा मिक्सरमध्ये तयार केलेली आहे. आता ती बाऊलमध्ये काढते मी. लाल झाली आहे मस्त, बरोबर सांगते. आता हिला फोडणी देणार आहे, फोडणी. आता हे तयार झालेले आहे अख्खी रोटी. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कशी झाली आहे.
एकदम अफलातून झाली, खूपच सुंदर झाली, खूप छान झाली, छान. तुम्ही पण करा, तुम्ही पण बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद बघितल्याबद्दल. आता रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.